आणि काम करपाचे आणि तेणे कितें गाय म्हळ्यार कातर बनायचे सगळ्यात बसपाचे ना एक तो दाखयता नींदों को उड़ाई जाए हर आशिक कर्जे उठाई जाए शिम शिम करके तू लीन हुई का है फायर सी लगाई जाए तेरे लिए हर लड़की को ना करूं तेरे लिए लड़कों से लड़ा करूं बस तेरी ही तेरी परवाह करूं मैं इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ तो आसानी आयदान तो क्या करू म्हणा कायला नाके दीस बो तो ही कातर लायता आणि व्हिडिओ करता सगळी घरात काम करू पटा होतो तू मग मुगे गोन सांगी ना मराठी भाषेला आणि बोस तुगे गोवान सांगी ना मराठी भाषेला आणि बोस आजो काय द्या नाही घरा बसत आहे की त्या होळी बाय मागे तू जा जरा आहा असे कसं खेदे से छोटा भीम कसे छोटा भीम मुळो माका तू बरा भारतीय भीम असं गो त्या सुकला छोटा भीम मोठा पाठ पडला म्हणजे तू काम होली आज सोड गेला होता ने तू यादीचा काहीच काम कोणा बोलपा ना बोसा लावता व्हिडिओ करता फोटो काढाले लोकांनी घरामध्ये वर काम करता मग तू काम जमके कोलपाचे माई घरा काम करू ना कोलपा ना दुसऱ्याने नाही करते ना चवट मिस्टर आणि कन राव तू हऱ्या काम कोण आणि आमच्या गावा पैता आपण तुगे गोन सोयता जाऊ तुगे गोन आपण ओ शानू ओजी की झाले याचा हे छोटा भीम मग दोन दिसला का अरे तेण कोण मग छोटा भीम म्हण रे त्या गावात त्या दूध म्हणून तू असता काही फ्रेंड हाँ मुझे भाई ले दो मिठाई हाँ भारतीय राजा मुझे भाई ले दो मुट्टू आणि मुगे बाय छोटा भीमू मुझे भाई छोटा बिगुच छोटा भीमू तुगे बाय मेरे डेडू लेडी को मुझे भाई लेडी को के भाई माकोड़ू माकोडू मुगे बाय माकोडू तुगे माल माकडी माकड़ी नो तुझे भाई हते हॅते मुगे बाय हॅते तुगे बाय हॅती हते नो मुझे भाई हते नो तुझे भाई जिराफ जिराफू मुगे बाय जिराफू तुगे बाय जिराफी किते जिराफी नो तुझे भाई रैबिट सोचा था रॅबिटू मुगे बाय रॅबिटू ओए रैबिट तुगे बाय रॅबिटीन तू सगळ्याकडे तीन जगात रे तू कोणी वड नाही आणि हा मोठा बोल हा तुगे वर्ड रिपीट करतो मुझे वर्ड रिपीट को तू मुझे भाई ले तो शपथ होता मुझे भाई रिपीट को आम्ही मस्त बसते सोपा जाय आमका बस हां बस तू झगडी करे हम थोड़ी देर में यू कंटिन्यू यू कंटिन्यू तू है तुझे भाई ले संभाल बड़ा फोटो हम ऊपर बॉस तो सब करे ओए तू मारे हमसे तू के खिसाब बोलो कितना बोलत रे तू मुझे बाल की तू मौका दिया आणि मुगे बाय की तू सारखी मुझे बाल कु कोण CUTE आती तुगे बाय कुईट झाल्या ओय. मुगे बाय दरी मुझे बाल माश बारी कहारी साकी जोड़ी तेजको मुगे बाय नाच मुडियारी मुडियारी हाल मुझे बाल माश बारी पे इसोनीशी begitu lah boleh sakit isku mau sakit isku agak आणि मुगे बाय ती एक डायनीची राक्षीण अबे डाई मुझे बाल sana cucu do cukup terpaci आणि मुगे बाय सारखी ते उंदरावाशी ini terjadi कोण दादाचं सांगताय रे तुम्ही कोणीच सांगितले अडपण मला एशकोन अडपण आले orang santai dari गेट आउट जेवण काय ना गेट आउट was तुम जवान ना was ओय तू त्याच रस मोठा तू आणि कोणाला होता तू बस aswada ओय बस angkit kala कित केला बस या ay mau kita rambil जेवण काय ना तू फकाश आम्हाला घेता येईल? खायला बाबा भेट मारेंगा ते पाय पडे मुझे सदा पाय ताई कितने आहे पाच एवढे उतार सांगाय ना ते पाणी ना आमले करा आमला जाऊ या पिता या स्वतः येते
त्या बायले गे बर चाल मारे आमगल्या घरातला आमका बाहेर काढ आपण होय. हा? हा? तू आणि हळूहळू झगडी करता ना रे माकडे नाक झाले जोगडी कथा म्हणल्यार ती चल ना ते केस पण हाव काय ती ए टँग माय टँग आता तेंगे- ना माय तेंगे आमगे हेंगे बायलांगे जोगडी मुळे आमगे आमची मध फुटी पडटा गो कांचोय सा दोड कांचोय ता आमकां जोगडी करता ए चल भुरग्यां चयता बसले किती झालं रे किती झालं बसल्या किती झालं बसल्या हसाय का ते काजार जालो इसको इंडियन बसपाक आमका जाणा सगळ्या बस की राहताले ना रे मगा राहताले बाय लिहिल्या मरे आणि सगळे असल्या 20 रातभर झगडी करताय मरे ओ तो ओनर आमगे मुन्ना बाई अरे ओय मारे तू काय दोल रे आओ तो सा बैग भी लाइन मरे माय नेम माहिती नाही काय मुन्ना भाई MBBS मुन्ना भाई MBBS मुन्ना भाई मुन्ना बाई હું इतने सा बूट भी गन हुयाला तो इतो दिसू हुया आसलो बाबा हांव सांग बरे पयस आसलो मी पैसा आलो लंडन गेलो लंडन बी तुमगे ते कॉमन मरे बाबा लंडना काय बरे पयस आसलो रे पयस लंडन कान पैसा आलो ओय बरे पयस मी आसलो गेलो तो रे तो अरे तू खबर ना तो मुन्ना बाई हुई आलो तो ना होबो ना अरे तो पोइस मुळ्या हुई ते खबर तुका हुई आगुआ जेली आलो तो आ ग्वाजी नि आलो आगोवा झेली मुळा काय कित्या लोक आयकतलो लोक आय तो कित्या म्हाका रे इस्कूल चोयल ते भाशा आगोवा झेली सायन दिसता ना तू फॅशना ड्रेसा सोयल स्वता अरे बाबा जाण जाव लंडन पासून गेलं जाल्यार 1-2 दिसांनी 8 दिसांचा वर्सान पासून गोंया येताय ओय कोविड गेल्या जाल्यापासून 8 दिसांनी जावं वर्सान पासून 3 वर्सान गोंया येताय ओय पण आगोवाद झेली गेलो मुनीस 7 वर्सां पयलीं केन्ना आयला 7 वर्सां हांव 7 वर्सां येला आवय तू सांगत ते बाचे 7 वर्सां येल ते बाचे तू सपा लंडन बी ऑल बिझनेसमॅन आलो दिसना आवय बिझनेस आगोवाद झेली आमगे कितू बिझनेस आलो रे बिझनेस केसो बिझनेस आणि थोडी मिनिस्टर पासून आमगे आगोवाद झेली टॉयलेट थोडी सीट कालोवन गेले आणि मुगे काम कितें मुगे हाय पोस्ट आहे काम आसलोले केसो आलेले चेकिंग करपा आसलो मुगेले ओय चेकिंग करपाले चेकिंग तू मरे आगवा जेल कित्या मार जाला रे कित्या मार कोणा मार तेण मरे आवय आपल्यागे बावा फिनिश बावा मान गेला जेलिंग अरे बावा मान जेल होता रे बावा मान जेल होता हा सांभाळून मारे तू आमको तो रे काय बर मोठा काय झगडाय रे झगडाय झगडाय मोठा हा झगडाय म्हळ्यार बरे आता ते बायल मरे पाड पडलेले हा आमकां घरांतलो भायर घायल ना रे घरांतलो भायर एस्कोताय रे एस्कोताय बायला आणि तुमक गारा तू भायर गायले तुमी सारखे बायल जो ना कितें रे बायल जो बायलां बीन वताय रे बायलां तुमी हातीन दोन गारां आटाय मरे आनी तुमक बायल भायर घाता बायल जो मरे तुमी बायल जो ना आतां बायलां आनी भायर गायले मरे बायलां आनी भायर गेल्या तुमगे आतां एक वोट काबार रे भावांगे एक वोट म्हणटा काबार एक वोट काबार म्हणटा आमको इतू एक वोट इतू एक वोट आमगेलो इतू एक वोट इतू एक वोट जाणटू केसो आम मरे सकाळीचे टॉयलेटी वचोन एकू ब्राश घेन दांत घाल no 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 no